कोकण विकास संस्था, वेताळ प्रतिष्ठान, सिंधुदुर्ग तुळस व विशाल परब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं वेंगुर्ला तालुक्यातील स्कॉलरशिप 10वी व 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसंच मुख्याध्यापक व प्राचार्य यांचा सन्मान सोहळा आज भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत वेंगुर्ला येथील स्वामिनी मंगल कार्यालयात संपन्न झाला। यावेळी व्यासपीठावरती वेंगुर्ला नगराध्यक्ष दिलीप गिरप, कोकण विकास संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबल, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य धनराज गोस्वामी, तळवडे येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र परब, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, वेंगुर्ला नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष सुहास गौंडळकर, नगरसेवक रवींद्र शिरसाट, सचिन शेट्ये, गौरी माइंडकर, रिया केरकर, युवराज जाधव, समीर कुडाळकर यांच्यासहित तालुक्यातील माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते। मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। यावेळी सर्वप्रथम प्राचार्य, मुख्याध्यापक यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वेताळ प्रतिष्ठानच्या डॉक्टर सचिन परुळकर यांनी केलं। एक दिवस असतो 10वी किंवा 12वी, आम्ही भाषण करून सांगण्या एवढा मी काय मोठा कोण नाही आहे, माझ्यापेक्षा मोठे आमचे प्राचार्य सर आहेत, खूप सुंदर ते बोलू शकतात। मित्रहो, आजचा कार्यक्रम मागील 8 दिवसापूर्वी फायनल झाला आणि आपले आमदार, शिक्षक आमदार म्हात्रे सर येत होते, पण काही घरगुती कारणास्तव ते येऊ शकले नाही। परंतु त्यांनी स्वतः आपल्या सर्वांना, आपल्या पक्षाकडनं किंवा आपल्या सर्व मंडळीकडनं, शिक्षक वर्गांकडनं शुभेच्छा आपल्या सर्व मुलांना दिलेल्या आहेत। मी माझ्या आजच्या भाषणामध्ये किंवा आजच्या या वक्तव्यामध्ये एकच सांगू इच्छितो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकण पट्ट्यामध्ये इथनं पनवेलपर्यंत आपल्या कोकण पट्ट्यामध्ये 10वी आणि 12वीचा निकाल मला वाटतं आम्ही लहान असल्यापासून ऐकत आलेलो आहोत की कायम जेव्हा 10वीचा रिझल्ट असतो किंवा 12वीचा रिझल्ट असतो हा 100% सिंधुदुर्गातला असतो, बरोबर ना सर? आणि तो पाहिल्यानंतर आम्ही टीव्हीवरती पण पाहतो, पूर्वी सह्याद्री म्हणून चॅनल असायचा, बरोबर ना? त्यावेळी आम्ही लहान असताना रेडिओवरती ऐकायचो की कोकण बेल्टमध्ये 100% आपल्या कोकणातल्या मुलांचा नंबर आला। मग आई वडील, शिक्षक आणि परिसरातील सर्व राजकीय नेते खूप खुश व्हायचे, बरोबर ना? आणि त्यामुळे आम्ही सुद्धा आपल्या सर्वांवरती खूप चांगले खुश आहोत। माझं एकच मत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पूर्ण देशामध्ये, देसाई साहेबांना माहिती आहे माझा प्रवास कसा असतो, संपूर्ण दिल्लीपासून गल्लीपर्यंत प्रवास हा दररोज चालूच असतो। ज्या वेळी मी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये किंवा महाराष्ट्रामधील जेवढे IT पार्क असतील किंवा एखाद्या चांगल्या संस्था असतील, इंडियन ऑइलची संस्था असेल किंवा अनेक प्रकल्पांकडे जातो, ज्या प्रकल्पांकडे जातो त्या ठिकाणी नोकरी करण्यासाठी एकाला पगार जो असतो, वर्षाचं 1 कोटीचं पॅकेज असतं, कोणाला 2 कोटीचं पॅकेज असतं, कोणाला 10 कोटीचं पॅकेज असतं। आणि त्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर नोकरीवरती कोण असतं तर मित्र हो, बंगाल नाही तर केरळाचा नाही तर तामिळनाडूचा विद्यार्थी दिसतो। मला दुःख वाटतं त्यावेळी मी अनेक वेळा माझ्या बरेच सहकाऱ्यांना सांगितलं की महाराष्ट्रात चांगल्या उद्यानवरती पाहिल्यानंतर आजही आपण मंत्रालयात गेलात तर शिपाई म्हणून जर बाहेर कोण बसलेला असेल तो आपला कोकणातला व्यक्ती असतो, बरोबर ना? त्यामुळे आपल्याकडची जी कोकणातील मंडळी कुठेतरी चांगल्या हुद्द्यावरती जावी हे माझं प्रामाणिक मत आहे। मित्रांनो, आपण 10वी आणि 12वी पर्यंत चांगले गुण घेऊन आपण उत्कृष्ट कार्य करतो, आपल्या शिक्षकांचं, गावाचं, आईवडिलांचं नाव उंचावतो, परंतु 10वी 12वी झाल्यानंतर आपली कुठेतरी घोडदौड कुठेतरी थांबलेली दिसते। सर बरोबर बोलतोय ना? कुठेतरी आपली घोडदौड थांबलेली दिसते। मला माझ्या सर्व छोट्या मित्रांना माझ्या मनापासून प्रामाणिक भावनेतनं मी बोलतोय की आमच्या पिढीच्या अगोदर सुद्धा मला वाटतं व्यासपीठावर बसलेली सर्वच मंडळींना खूप एक भोग असतात। तसं पूर्वी शाळेमध्ये जात असताना
अंगावरती कपडे आणि हातामध्ये फक्त पाटी असायची. म्हणून आज मित्रांनो तुमच्या हातीमध्ये प्रत्येकाच्या इंटरनेटचा मोबाईल आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. त्यामुळे देवाच्या कृपेने आपल्या सर्व मुलांकडे आणि आताच्या 21व्या शतकामध्ये सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. मला वाटत नाही की कुठे गरिबी अवेलेबल दिसेल. गरिबी कुठेही कमीच आहे, परंतु आज या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये नेटचा जमाना आहे, AI चा जमाना आहे आणि 21व्या शतकातील प्रत्येक विद्यार्थी हा उत्कृष्टच घडत चाललेला आहे. परंतु 12वी नंतर आपली जी घोडदौड कुठेतरी कमी होते. ती घोडदौड कोकणातील मुलांची कमी न होता चांगल्या हुद्द्यावरती जाईपर्यंत आमच्यासारखे सर्वच आम्ही स्टेजवरील पदाधिकारी असो किंवा सामाजिक कार्यकर्ते असो, आम्ही आपल्या सोबत आहोत. ज्या ज्या ठिकाणी मुलांना वाटेल की बाबा या ठिकाणी आमची गरज आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी आपल्या सोबत आहोत. हे फक्त मी बोलण्यापुरतं बोलत नसून येणाऱ्या काही दिवसामध्ये मी प्रयत्न करतोय की एक कोकणातला माणूस किंवा महाराष्ट्रातला माणूस देश लेवलवर कसा जाऊ शकतो. यात एक ज्वलंत अनेक उदाहरणं आहेत. आपल्याकडे घाटपात्यावरती BVG म्हणून व्यक्ती आहेत, गायकवाड साहेब. ते मागच्या वेळी मुंबईमध्ये माझ्यासोबत 2 तास आम्ही चर्चा करत होतो. तर त्यांची घोडदौड कशी झाली मी त्यांच्याकडे विचारलं, तर ते बोलले मी एका शाळेत, छोट्या शाळेमध्ये शिक्षण घेतलंय, परंतु इच्छाशक्तीच्या जोरावरती मला असं वाटतंय की आज तुम्ही जर महाराष्ट्रात आणि देशात जर जाल तर मला वाटतं हजारो ॲम्ब्युलन्स एका व्यक्तीचे आहेत. 1000 नाही तर 2000 नाही तर हजारो ॲम्ब्युलन्स एका व्यक्तीचे आहेत. त्या व्यक्तीकडे एवढी कार्य आहे की मला असं वाटतं की आपलं विधान भवन असेल किंवा नॉर्मल मोठे ऑफिसेस असतात, त्या सर्व ऑफिसमध्ये कारागीर जे आहेत ते कमीत कमी त्यांचे 98 लाख कारागीर आज पूर्ण देशभरात त्यांच्याकडे आहे. आज महाराष्ट्रातलं नाही तर देशातलं जे पार्लमेंट आहे किंवा राष्ट्रपती भवन आहे, या ठिकाणी कार्य करणारे जे कर्मचारी असतात हे एका मराठी माणसाने एकत्र करून 1 करोडपर्यंत जाण्याचं त्यांचं प्लॅनिंग आहे. आणि त्या ठिकाणी कार्य करत असताना असा व्यक्ती पुढे जाऊ शकतो, मग आपण का जाऊ शकत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे कोकणातील आपली मुलं खूप चांगल्या मार्काने पास होणं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 10वी 12वी नंतर या मुलांना चांगलं प्रशिक्षण मिळणं ही देसाई साहेब काळाची गरज आहे. मला असं वाटतंय की आपण वेंगुर्लामध्ये म्हणा किंवा सावंतवाडी किंवा दोडामार्ग कुठेतरी पुढच्या वर्षी आपण एक चांगला स्पॉट धरू किंवा थोड्या दिवसामध्ये आपण कुठंतरी एखादा चांगलं ठिकाण घेऊ आणि त्या ठिकाणी BVG सारखे व्यक्ती बोलून आपण आपल्या मुलांना, आपले नांगरे पाटील साहेब, SP IG साहेब असतील, यांना सुद्धा बोलवण्याचा आपण प्रयत्न करू, जेणेकरून आमच्या मुलांचं मनोबल वाढेल आणि त्या ठिकाणी आमची मुलं सुद्धा कुठेतरी देश लेवलवर, राज्य लेवलवर फिरली पाहिजे, चांगल्या हुद्द्यावर गेली पाहिजे. हे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची इच्छा आहे. माझ्या कोकणातील किंवा माझ्या वेंगुर्ल्यातील मुलं या ठिकाणी पूर्णपणे चमकली पाहिजे. त्यांनी आपल्या आईवडिलांचं, आपल्या शिक्षकांचं आणि गावाचं नाव दिल्लीपर्यंत गाजवावं, हीच माझी प्रामाणिक आणि माझ्यासोबत माझ्या सर्व व्यासपीठावरील मंडळीची प्रामाणिक इच्छा आहे. आपण सर्वांनी 2 शब्द ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आम्ही काय तुम्हाला अजून काय बक्षिसं दिली नाही किंवा वितरण केलं नाही, तरी सुद्धा आपण शांत चित्ताने या सर्व गोष्टी ऐकल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतोय. प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की माझ्या मुलाला आज कोणतरी शाबासकीची थाप दे आणि त्या आई वडिलांना ती समाधान वाटतं किंवा शिक्षक वडिलांना समाधान वाटलं आणि हा दिवस आजचा तो आहे. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व मित्रांचे, कुबल सरांचे, देसाई साहेब, शिक्षक वर्गाला धन्यवाद देतो. मगाशीच बोलता बोलता आदरणीय गोस्वामी सरांनी खर्डेकर कॉलेज संदर्भात बोलता एक विषय बोलले. खरोखर खूप चांगलं बोलले ते आणि त्यांची तळमळ मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. वेंगुर्ला सुजलाम सुफलाम होण्यासाठी खूप त्यांचे प्रयत्न असतात. काही दिवसापूर्वी खर्डेकर कॉलेजमध्ये 30 काही भरती होते, बरोबर, कर्मचारी प्राथमिक काही भरती होती. तर भरतीमध्ये त्यांनी जाहीर आवाहन केलं आणि आवाहन केल्यानंतर फक्त आपल्या सिंधुदुर्गातनं आणि आपल्या पट्ट्यातनं फक्त 8च माणसं पास झाली, बरोबर ना सर? मग कमालीची गोष्ट आहे. या ठिकाणी आपली मुलं किंवा आपली मंडळी त्या कॅटेगरीमध्ये बसत नाहीत आणि त्या ठिकाणी बाहेरच्या जिल्ह्यातली किंवा राज्यातली माणसं आणावी लागतात. हे आपलं दुर्दैव आहे. कुठेतरी हे पुसून काढण्याची गरज आहे. 12वी 10वी नंतर आपली मुलं, कुळाकर साहेब बरे या ठिकाणी आपली मुलं ही चांगल्या हुद्द्यावरती जावी. मी माझ्या सर्व पालक वर्गांना, तुम्ही सर्वजण आमच्या आई वडिलांप्रमाणे आहात, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतोय. तुम्ही सर्वांनी आपल्या मुलांना शिक्षण चांगलं दिलेलंच आहे, परंतु ही मुलं, काही लोकांचं असं मत असतं की आपल्याकडे पैसा नसल्यामुळे आपला मुलगा तिथपर्यंत जाऊ शकत नाही, परंतु हे मत थोडंसं खोटं आहे, बरोबर ना सर?
तुमचं जर ज्ञान चांगलं असेल, तुम्ही जर हुशार असाल, तर तुम्हाला देशामध्ये चांगल्या हुद्द्यावरती जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. एका ज्ञानाच्या आणि बुद्धिमत्तेच्या क्षमतेवरती, एका घरामध्ये एक ट्यूबलाईटीवरती किंवा एखाद्या छोट्याशा दिव्यावरती या ठिकाणी मोठी माणसं घडलेली आहेत आणि आपण सुद्धा घडू शकतो. ही आत्मचिंतन करण्याची काळाची गरज आहे. मी माझ्या सर्व मित्रमंडळींना, या सर्वच मुलांना सांगू इच्छितो की आपण पुढील भवितव्यासाठी मी आमच्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीकडनं आमचे आदरणीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब असतील, आदरणीय सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, किंवा आमचे प्रदेश अध्यक्ष रविदादा असतील, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, या सर्वांकडनं आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो. मित्र हो, प्रसन्नाजी देसाई असतील किंवा आमचे गिरप साहेब आले नाही, आमची सर्व वेंगुर्ल्यातील मंडळी खरोखरच उत्कृष्ट कार्य या वेंगुर्ल्यामध्ये तालुक्यामध्ये करत आहेत आणि आपल्या सर्वांना जिथे जिथे मदत ज्या ज्या ठिकाणी आमची सर्वांची लागेल तिथे तिथे आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आपण सर्वांनी याच्यानंतर आपण एकजुटीने कार्य करू आणि पुढील 2-3 वर्षामध्ये किंवा अनेक वर्षांमध्ये आपली ही मुलं काही वर्षांतर घडल्यानंतर येतील की विशालदादा, मी त्यावेळी आपण भाषण केलं होतं, आम्हाला ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, आज आम्ही मंत्रालयामध्ये आहे, आज आम्ही या मोठ्या कंपनीमध्ये आहे, आम्ही IT पार्कमध्ये आहे, असं सांगण्यासाठी आपण यावं आणि त्यावेळी आम्हाला जो अभिमान वाटेल तो दिवस आम्ही केव्हाही विसरणार नाही. एवढं मी तुम्हाला टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. त्यामुळे मी सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, आजचा हा सुंदर दिवस आपण केव्हाही विसरणार नाही. मी सर्व संस्थांना आणि सर्व पालक वर्गांना, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, सर्वच पत्रकार बंधूंना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. हा गुणगौरव, विद्यार्थी गुणगौरव हा जो कार्यक्रम आहे, हा गेली कित्येक वर्ष वेताळ प्रतिष्ठानचे सचिनजी असतील, बाळू देसाई साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग होता येतोय. यासाठी खरं तर मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की आपण ह्या कार्यक्रमासाठी, ह्या कार्यक्रमाचा भाग होण्याचं आम्हाला एक संधी आपण निर्माण करून देत आहे, ज्या माध्यमातून वेंगुर्ला तालुक्यातील अनेक गुणवंत विद्यार्थी आणि हे विद्यार्थी घडवणारे जे शिक्षक आणि त्यांचे मुख्याध्यापक, अशा ज्या शाळा आहेत, ज्या 100% रिझल्ट लागणाऱ्या शाळा, अशा शाळांना सन्मानित करण्यासाठीचा एक भाग आम्हाला होता येतोय. त्याबद्दल पुनश्च आपलं सगळ्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. गुणगौरव हा उपक्रम ॲक्च्युअलमध्ये ज्या वेळेला घ्यायचं ठरवलं जातो त्यावेळेला आपल्याला मिळालेले गुण ह्यावरती आधारित असावा असं मला वाटतं. त्या गुणांचा, त्याच्यासाठी आपण केलेली जी मेहनत आहे, वर्षभर मेहनत करून त्यातून आपण जे आउटपुट मिळवलेलं आहे, ज्यातून आपल्या आईवडिलांचा आणि आपल्या तालुक्याचा एका प्रकारे नामोल्लोक असेल, ज्याच्यातून लोकांपर्यंत आपण केलेल्या कर्तृत्वाचा, आपण मिळवलेल्या गुणांचा, विशेषतः लोकांपर्यंत पोचण्यासाठीचा हा एका पद्धतीनं गौरव करून तुम्ही केलेलं जे काम आहे, मेहनत आहे, त्याला सन्मान करण्याचा हा एक उपक्रम आहे. आता हा 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे. आपण 10वी 12वीत खूप चांगल्या पद्धतीनं मेहनत करून चांगले मार्क्स मिळवले आहेत, पण याच्या पुढे 10वी 12वी हा काही एक शेवट नाही, ही मला असं वाटतं एक सुरुवात आहे. याच्या पुढे जाऊन आपण MPSC, UPSC सारख्या परीक्षांमध्ये भाग घेतला पाहिजे. जिल्ह्याचं, तालुक्याचं, आपल्या पालकांचं नाव उज्ज्वल होण्यासाठी सरकारी ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये आपण UPSC, MPSCच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या स्तरावरती ज्या सरकारी एक्झाम्स होत आहेत त्याच्या माध्यमातून आपण त्या क्रॅक करून जिल्ह्याचं नाव रोशन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ह्याचबरोबर मला असं वाटतंय की कोकणातली किंवा सिंधुदुर्गातली जी मंडळी आहे, एका 12वी 15वी नंतर मायग्रेशन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबई आणि पुण्याच्या दिशेनं होत आहे. आपल्यापैकीच सगळे विद्यार्थी आहे, त्यापैकी मीही एक आहे जो नोकरीच्या उद्दिष्टानं मुंबई पुण्याच्या ठिकाणी जातो. मला असं वाटतं की ह्याचं रिव्हर्स मायग्रेशन कुठंतरी झालं पाहिजे. इकडची जी काही मंडळी चाकरमानीच्या स्वरूपात जी मुंबईकडे जात आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्यासाठी आपण इथल्या इथं चांगल्या प्रकारचे कोणते उद्योगधंदे करता येत असतील, एंटरप्रेन्युअर लेवलला करता येत असतील तर ह्या संदर्भात आपण आपल्या पालकांशी बोलून विचारविमर्श करून अशा पद्धतीनं काही करता येईल का हे बघितलं पाहिजे. त्याचबरोबर
याच्या पुढे जाऊन नोकरीसाठी किंवा एखाद्या उद्योगधंद्यासाठी आपण पुणे मुंबई किंवा वेगळ्या शहरात कुठेतरी जात असाल तर तिथून शिकून येऊन आपल्या कोकणासाठी काय करता येईल का हे बघितलं गेलं पाहिजे. कोकणाची आत्ताची जर अवस्था बघितली तर बऱ्याच प्रमाणात घरात म्हातारी म्हणजे थोडी वयस्कर झालेली मंडळी किंवा जे मुंबई पुण्याला जाऊन रिटायर झाल्यानंतर परत गावाला येऊन राहणारी मंडळी आहे आणि मुलं मुली ही शक्यतो बाहेर जातात कारण त्यांना कमाईचं साधन पाहिजे. पण हा जो विषय आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. त्याच्यासाठी फक्त मला असं वाटतं की 10वी-12वीत अभिनंदन आपलं की 10वी-12वीत आपल्याला चांगले गुण मिळालेत, पण त्याच्या पुढे जाऊन आपण असा विचार केला पाहिजे की स्थानिक पातळीवरती आपण फक्त रोजगारासाठी दुसरीकडे न जाता इथं आपल्या माध्यमातून काही रोजगार निर्माण करता येत असतील तर अशा पद्धतीचा आताच्या युवा पिढीनं विचार केला पाहिजे. नवीन तंत्रज्ञान येतंय, AI सारखे तंत्रज्ञान आहे. शिकतही असाल तर रोबोटिक्स सारख्या नवीन येणाऱ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आपण खूप हुशार आहेत कोकणातली मुलं, पण ती हुशारी एका काळानंतर कुठं जाते हे कळत नाही. ज्या वेळेला बाकीचे रिझल्ट लागतात फक्त 10वी-12वी कोकण अव्वल दिसतं, बाकीचे ज्या वेळेला रिझल्ट लागतात त्या रिझल्टमध्ये कोकण आपला सिंधुदुर्ग कुठेतरी मागासलेला दिसतोय. त्यासाठी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि परत एकदा ज्या मंडळींनी ज्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण संपादन केलेले आहेत, ज्या शाळांनी 100% रिझल्ट लावलेला आहे, त्याबरोबर ज्यांचा 100% रिझल्ट आलेला नसेल आणि कुठंतरी आपण कमी पडलो विद्यार्थी म्हणून आपण 100% अभ्यास केला आणि आपला रिझल्ट हवा तेवढा आला नसेल तर पुनश्च प्रयत्न करू. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की जर यशाचा मार्ग असेल तर तुम्ही शोधेन आणि जर यशाचा मार्ग नसेल तो मी निर्माण करेन. ती ताकद कोकणामध्ये आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेलं हे आपलं राज्य आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांना डोळ्यासमोर ठेवून आपण मेहनत करा. यश 100% आपल्याला मिळेल असं मला वाटतं. आपण सचिनजी, बाळूदादा, आपण मला ह्या कार्यक्रमाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो. आपल्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. विशाल परब मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ व मुख्याध्यापक प्राचार्य सन्मान सोहळा या निमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम या ज्या संयोजकांचा आहे या संयोजकांचं खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देईन की अशा प्रकारचा हा स्तुत्य कार्यक्रम की जे विद्यार्थी आपले गुणवंत आहेत ह्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा आणि आपल्यासमोर असलेले अतिशय तरुण तळपदार जे आपल्या सगळ्यांना मोहक करून घेणारे असे विशाल परब साहेब यांचा नेहमीच ह्या सगळ्या सामाजिक स्तरावरतील कार्यक्रम असतील, क्रीडा असतील, शिक्षण असेल याच्यात सगळ्या त्यांचा प्रचंड त्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट असतो आणि ते करत असतात. मी सर्व विद्यार्थ्यांना आणि माझ्या इथे सहकारी मित्र जे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत यांना सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की असा हा सगळा कार्यक्रम जो इथे होत आहे हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच आहे की मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील ते एकंदरीतच इथे असलेल्या सगळ्यांना प्रोत्साहन द्यावं अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी भरवला. त्याबद्दल आपल्या सगळ्या संयोजकांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.